तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो धडा पाहतोय बेबी पँगोलिन्स नाईट आउट, त्याचं हे पँगोलिनचं चित्र आहे. ठीक आहे, ह्या पँगोलिनच्या चित्रामध्ये जर तुम्ही पाहाल तर त्याचं इथे सुरुवातीलाच बघा, त्याचं तोंड बघा, हां, टॅपरिंग माउथ कसं आहे त्याचं, ते तोंड निमुळत्या आकाराचं. त्याशिवाय त्याचं अंगावरती बघा, हे एक प्रकारचे खवलं खवलं त्याच्या अंगावरती आपल्याला दिसत आहे. तर ही जी प्रजाती आहे पँगोलिन्स, ही आता नामशेष होत चाललेली आहे. आणि या चित्रामध्ये जर तुम्ही बघत असाल तर आपल्या आईच्या पाठीवर बेबी पँगोलिन बसून रात्रीच्या भटकंतीला जात आहे, बेबी पँगोलिन्स नाईट आउट. आणि त्यामध्ये आई त्याला रात्री इजी शिकार करण्यासाठी किंवा काही गोष्टी त्याला ती शिकवणार आहे. हा जो पँगोलिन प्राणी आहे तो जेव्हा त्याच्यावर इतर प्राणी अटॅक करतात तेव्हा, हल्ला करतात तेव्हा, तो त्याच्या शरीराचं असं गोलाकार भाग करून घेतो, चेंडूसारखा गोलाकार भाग करतो आणि स्वतःचं संरक्षण करतो. अगदी वाघ सिंहसुद्धा त्यांची शिकार करू शकत नाही हे आपल्याला ह्या चित्रामध्ये दिसते. म्हणजे आधीचं जर तुम्ही चित्र पाहिलं असेल तर त्याच्यामध्ये तो किती मोठा होता, पण आता ह्या चित्रामध्ये बघा किती गोलाकार वेटोळा भाग त्याने करून ठेवला आहे. म्हणजे तो किती स्वतःला गोल करून स्वतःचं संरक्षण करू घेतो हे आपल्याला ह्या दोन चित्रांवरून समजतं आहे. तर असा हा बेबी पँगोलिन्स नाईट आउट आणि ह्या पँगोलिन्सबद्दल अधिक माहिती आपण ह्या पाठातून घेणार आहोत. ठीक आहे.